कृषी कीर्तनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये जनजागृतीचा प्रयत्न। कपाशीवर विविध कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होतो। मागील 4-5 वर्षापासून गुलाबी बोंडाळीने मोठे नुकसान केल्याने कापूस उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे। त्यातच बोंडसड आणि इतर रोगांच्या प्रादुर्भावामुळे नुकसान होत आहे। या अनुषंगाने कृषी कीर्तनाच्या माध्यमातून गुलाबी बोंडाळी व्यवस्थापनासंबंधी शेतकऱ्यांमध्ये जनजागृती केली जात आहे। गुलाबी बोंडाळी आणि कपाशीवरील इतर कीडरोग प्रादुर्भाव रोखण्यासाठी भारतीय कृषी अनुसंधान परिषद केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूरच्या वतीने दरवर्षी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात येते। यावर्षी हे मार्गदर्शन शेतकऱ्यांना चक्क कृषी कीर्तन आणि भारूड यासारख्या नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून करण्यात आले। योगेश कांबळे, संवाद मराठी लाइव्ह, वर्धा। श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड। श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर। आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 0192 26 69 12 72 76 47 38 54।